Good morning, all of you. Today we are going to study the quadrant method for the measurement of different parameters in case of community ecology. So quadrant method is applied to a variety of ecological factors. So in this, what is meant by first the quadrant? So quadrant is used to measure coverage and abundance of plants or animals. Just like in community, what happened, there is a groups of population are living together in specific area. So in this, if you measure the abundance or frequency of any species, so for that quadrant is necessary. So quadrant may be of any size, any shape. Generally, it have been the word used quadrant. Quadrant means it is quadrangular in shape. But in forest area, it is circle in shape, sometimes according to region. Just like we measure the particular number of tigers, that is called tiger census. Tiger census करताना 1 kilometer radius area असं काउंट करतात. 1 kilometer, 2 kilometer, 5 kilometer area radius. 5 kilometer radius असा शब्द वापरतात. रेडियस म्हणजे काय की एका पर्टिक्युलर एरियामध्ये किंवा एका पर्टिक्युलर लोकेशन मध्ये किती अमाउंट आहे, किती संख्या आहे ती मेजर करायची, त्याला रेडियस असं म्हणतो आपण. सो दिस इज अप्लाइड इन केस ऑफ फॉरेस्ट. त्याला आपण म्हणतो 1 kilometer रेडियस, 5 kilometer रेडियस, 10 kilometer रेडियस. So that is also one type of quadrant. Another, in case of the particularly in agricultural field also, we measure the species in specific area, just like in hectare. 1 hectare square त्या एरियामध्ये किती आहेत स्पीसीज ते आपण काउंट करतो. सो जस्ट लाईक सेव्हरल पॅरामीटर्स आर अप्लाइड. क्वाड्रंटचं मिनिंग काय होतं की क्वाड्रंट मे बी एनी सॅम्पलिंग एरिया. सो दॅट इज used to measure the number of species found in particular area. तो एक सॅम्पलिंग एरिया आहे. सो इट इज अ ग्रिड ऑफ नोन साइज, एका नोन साइजचे ग्रिड आहे, and is laid out and all the organisms within each square are counted. त्या स्क्वेअर मध्ये किती ऑर्गॅनिझम्स आहेत ते काउंट केले जातात. सो दॅट इज कॉल्ड क्वाड्रंट. सो क्वाड्रंट्स आर टेकन फ्रॉम एनी सॅम्पलिंग एरिया. इट मे बी प्लॉट साइज इन 1 square meter. फॉर हर्बेशियस व्हेजिटेशन, जसं छोटे जर झाडं आपल्याला मोजायचे असतील, हर्बेशियस प्लांट मोजायचे असतील, तर जनरली 1 square meterचा एरिया मध्ये ते काउंट केले जातात. 10 to 20 square meter फॉर कंटिन्युअस कम्युनिटीज ऑफ श्रब. 10 ते 20 square meterचा एरिया हा श्रबच्या कम्युनिटीमध्ये, थोडे मोठे झाड असतात श्रब, एका मीटर मध्ये बसणार नाही, म्हणून त्यासाठी 10 मीटर बाय 10 मीटर किंवा 20 मीटर बाय 20 मीटर असा एक मोठा एरिया सिलेक्ट केला जातो. आणि सॅम्पलिंग अप टू द अबाउट 3 meters इन हाईट, 3 मीटर पर्यंत जेवढे झाड आहेत ती मोजले जातात. कशाच्या बाबतीमध्ये? श्रब मध्ये. हर्ब मध्ये मोजायचं तर काही सेंटीमीटर पर्यंत आपण मोजू शकतो, 1 फुटापर्यंत जास्त, म्हणजे विदिन सम पर्टिक्युलर 30 सेंटीमीटर, 30 सेंटीमीटर पर्यंत आपण हर्बेशियस साठी मोजू शकतो. श्रब साठी मोजायचं आहे तर थोडस 3 मीटर पर्यंत हाईट त्याची घ्यावं लागेल. आणि मोठी जे ट्री स्पीसीज मोजायची असतील तर 100 meter square फॉर फॉरेस्ट ट्री कम्युनिटी, म्हणजे फॉरेस्टमध्ये, जंगलामध्ये जे काही ट्री कम्युनिटी आहे त्याला जर मोजायचं आहे तर त्याच्यासाठी 100 square meterचा एरिया घेतात. आणि जसं आता याआधी मी सांगितलं की ॲनिमल्स मोजायचे असतील, टायगर सेन्सस करतात किंवा वेगवेगळ्या ऑर्गॅनिझमचं सेन्सस म्हणजे मेजरमेंट करतात, तिची संख्या मोजतात. मग त्यावेळेला थोडा आणखी वेगळा एरिया घेतला जातो, किलोमीटरमध्ये. मीटरच्या ऐवजी किलोमीटरमध्ये वापरला जातो, कारण तो सेन्सस जो करायचा असतो तो किलोमीटर एरियामध्ये करतात. सो इट मे बी हॅव्हिंग 1 kilometer रेडियस, 2 kilometer रेडियस, 5 kilometer रेडियस, 10 kilometer रेडियस, असा हा एरिया त्याच्यामध्ये सिलेक्ट केला जातो. सो शीट मे बी सर्क्युलर विथ फिक्स रेडियस और रेक्टँग्युलर और क्वाड्रँग्युलर. एक तर ते रेक्टँग्युलर असतो किंवा क्वाड्रँग्युलर असतो, स्क्वेअर असतो. सो बिकॉज ऑफ दॅट इट इज कॉल्ड क्वाड्रँट. म्हणजे क्वाड्रँटचं मिनिंग ऍक्च्युली इथं काय की असा सॅम्पलिंग एरिया, म्हणजे तो क्वाड्रँग्युलर शेप असला पाहिजे असं जरुरी नाही.
So it is not necessary to that it have the quadrangular in shape. So there may be how many quadrants to be calculated? किती घ्यायला पाहिजे? 30 quadrants of 10 meter by 10 meter, 100 square meter size are randomly laid to study tree species. म्हणजे 30 क्वाड्रंट तरी कमीत कमी स्टडी करावं लागेल फॉरेस्टला जर स्टडी करायचं असेल, ट्री स्पीसीज किंवा श्रबला स्टडी करायचं असेल. आणि हर्बेशियस म्हणजे जे छोटे झाड आहेत गवतासारखे हर्ब आहेत, तर त्याला स्टडी करण्यासाठी 50 कमीत कमी 50 क्वाड्रंट स्टडी करावं लागेल. म्हणजे आपल्याला ऍक्च्युअल त्याच्यामध्ये असणाऱ्या स्पीसीज किती आहेत ते ऍक्च्युअली कॅल्क्युलेट करता येऊ शकतात. सो 1 मीटर बाय 1 मीटर हा एरिया जनरली क्वाड्रंटसाठी सिलेक्ट केला जातो, 1 स्क्वेअर मीटर. So that is the normal size that is used for the herbaceous species. मग हे झालं क्वाड्रंटच्या साईज आणि शेप मध्ये. मग आता त्याला कोणते पॅरामीटर्स अप्लाय केले जातात? अ डॉमिनन्स ऑफ द स्पीसीज और डेन्सिटी ऑफ द स्पीसीज और फ्रिक्वेन्सी ऑफ द स्पीसीज, हे 3 टर्मिनॉलॉजी जनरली अप्लाय केल्या जातात, डेन्सिटी, फ्रिक्वेन्सी आणि डॉमिनन्स. आता डेन्सिटी म्हणजे काय की नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स फाउंड इन पर एरिया ऑफ सॅम्पल. किती सापडतात? समजा 10 कडुनिंबाचे झाडं सापडले एका 100 मीटर बाय 100 मीटर मध्ये, तर 10 डिवाइड बाय एरिया सॅम्पल. किती आपण सॅम्पल केले? 10 सॅम्पल घेतले, 10 मध्ये 100 झाडं सापडले, 100 डिवाइड बाय 10. सो दॅट इज कॉल्ड डेन्सिटी. म्हणजे त्याची घनता आपण मोजतो. सो दॅट इज कॉल्ड डेन्सिटी. डेन्सिटी म्हणजे काय की एका सॅम्पलिंग युनिट मध्ये ते किती आहे त्याची संख्या आपण कॅल्क्युलेट करतो. सो दॅट इज कॉल्ड डेन्सिटी. मग ती रिलेटिव्ह डेन्सिटी काढल्या. रिलेटिव्ह डेन्सिटी म्हणजे काही पर्सेंटेज मध्ये काढतात, मल्टिप्लाइड बाय 100. त्याच गोष्टीला मल्टिप्लाइड बाय 100 केलं की रिलेटिव्ह म्हणतो. म्हणजे मग ती एकदा पर्सेंटेज डेन्सिटी किंवा रिलेटिव्ह डेन्सिटी आली की ती सगळ्यासाठी अप्लाय. म्हणजे एखाद्या फॉरेस्टची आपण रिलेटिव्ह डेन्सिटी जर कॅल्क्युलेट केली, सो वी कॅन डिटरमाइन हाऊ मेनी स्पीसीज आर फाउंड इन दॅट पर्टिक्युलर फॉरेस्ट. म्हणजे एखादी स्पीसीज त्या फॉरेस्टमध्ये किती आहे याची संख्या आपण त्यावरून डिटरमाइन करू शकतो. किती ऑर्गॅनिझम्स किंवा किती प्लांट्स त्या एरियामध्ये आहेत ते त्या रिलेटिव्ह डेन्सिटीवरून करता येतं. दुसरं एक पॅरामीटर त्या ठिकाणी दॅट इज कॉल्ड डॉमिनन्स. तर डॉमिनन्स म्हणजे काय की टोटल ऑफ बेसल एरिया और एरियल कव्हरेज व्हॅल्यूज आर सॅम्पल. जे काही टोटल आहे बेसल एरियाचं, त्या बेसल एरियाचं जे किंवा एरियल कव्हरेज आहे, किती कव्हर त्यांनी केला, आणि नंतर एरिया सॅम्पल, किती एरिया आपण सॅम्पल केला. उदाहरणार्थ समजा 100 मीटर बाय 100 मीटर, मग त्याच्यामध्ये त्यांनी किती बेस एरिया किंवा एरियल म्हणजे वरचा भाग, पानांचा भाग किती कव्हर केला, मग हा आपण मेजर करावा लागेल. सो दॅट इज कॉल्ड डॉमिनन्स. म्हणजे एखादी स्पीसीज समजा आता उदाहरणार्थ बऱ्याच लोकेशनला काय असतं की बाबळीची झाडं जास्त असतात, काही ठिकाणी त्याला मग नाव देतो आपण, जसं बाबुळ वन आहे, बांबूची प्लांट जास्त असतात मग त्याला बांबू वन म्हणतो आपण. आंब्याची झाडं जास्त असतील, आमराई म्हणतो. म्हणजे काय, एखादी स्पीसीज डॉमिनंट आहे. म्हणजे डॉमिनन्स ऑफ द स्पीसीज इज कॅल्क्युलेटेड बाय मीन्स ऑफ दिस वे: टोटल ऑफ बेसल एरिया और एरियल कव्हरेज ऑफ दॅट प्लांट डिवाइडेड बाय एरिया सॅम्पल. म्हणजे किती एरियामध्ये किती स्पीसीजचे टोटल एरिया कव्हर केलेला आहे. मग याला रिलेटिव्ह काढायचं पुन्हा. रिलेटिव्ह म्हणजे रिलेटेड टू 100, पुन्हा पर्सेंटेज मध्ये काढणार. सो डॉमिनन्स ऑफ द स्पीसीज डिवाइडेड बाय टोटल डॉमिनन्स फॉर ऑल स्पीसीज, म्हणजे सगळ्या स्पीसीजचं डॉमिनन्स काढायचं, त्याच्यामध्ये एखाद्या स्पीसीजचं डॉमिनन्स काढायचं, मल्टिप्लाइड बाय 100. दॅट इज कॉल्ड रिलेटिव्ह डॉमिनन्स. ओके. सो दिस इज अनदर पॅरामीटर. नंतर पुढचं पॅरामीटर अप्लाय केलं तर फ्रिक्वेन्सी. सो नंबर ऑफ प्लॉट्स इन विच स्पीसीज ऑकर. नंबर ऑफ प्लॉट्स, जे काही प्लॉट्स असतील त्या प्लॉटमध्ये की इन विच स्पीसीज ऑकर, त्याच्यामध्ये किती स्पीसीज सापडतात, दॅट इज कॉल्ड टू बी ॲज द पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता, आपण त्याला वारंवारता म्हणतो. म्हणजे ती स्पीसीज किती वेळा सापडली. समजा आपण 10 सॅम्पलिंग युनिट घेतले, 10 मध्ये किती सॅम्पलिंग युनिटमध्ये ती स्पीसीज सापडली. म्हणजे याच्यामध्ये स्पीसीजची संख्या मोजत नाही आपण. वी आर काउंटिंग हिअर नंबर ऑफ प्लॉट इन विच स्पीसीज ऑकर. म्हणजे उदाहरणार्थ 10 मी प्लॉट घेतले किंवा 10 क्वाड्रंट घेतले, त्यामध्ये मला 7 ठिकाणी स्पीसीज सापडली. त्याची संख्या किती असो, 7 ठिकाणी सापडली, मी काय करणार, 7 डिवाइड बाय 10. सो दॅट इज कॉल्ड ॲज फ्रिक्वेन्सी.
त्याला फ्रिक्वेन्सी म्हणणार. आणि ती रिलेटिव्ह काढायची असेल तर फ्रिक्वेन्सी व्हॅल्यूज फॉर अ स्पीसीज डिवाइड बाय टोटल फ्रिक्वेन्सी व्हॅल्यूज फॉर ऑल स्पीसीज. म्हणजे समजा 30 क्वाड्रंट घेतले, 30 मध्ये मॅक्झिमम स्पीसीजची फ्रिक्वेन्सी 24 आहे समजा, टोटल फ्रिक्वेन्सी व्हॅल्यू. आणि त्याच्यामध्ये आपल्या स्पीसीजला समजा 7 आहे, तर 7 डिवाइड बाय 24 मल्टिप्लाइड बाय 100 दॅट इज कॉल्ड रिलेटिव्ह फ्रिक्वेन्सी. याला म्हणतात रिलेटिव्ह फ्रिक्वेन्सी. मग याच्यामध्ये कोणत्या व्हॅल्यूज इम्पॉर्टंट आहे? तर रिलेटिव्ह डेन्सिटी, रिलेटिव्ह डॉमिनन्स, रिलेटिव्ह फ्रिक्वेन्सी, दॅट ऑल आर यूज फॉर द मेजरमेंट ऑफ स्पीसीज स्पीसीज कॅरेक्टरिस्टिक. म्हणजे हे सगळे पॅरामीटर अप्लाय केले जातात कम्युनिटी इकॉलॉजीमध्ये, जेणेकरून आपल्याला काय करता येईल की त्या कम्युनिटीचा स्टडी करता येईल. सो दिस इज जनरली यूज फॉर द रिसर्च पर्पज. हे जनरली रिसर्च पर्पज साठी वापरला जातो. सो वन बाय वन वी आर गोइंग इन डिटेल. What is density? Density is an expression of numerical strength of the species, where the total number of individuals of each species in all quadrant is divided by total number of quadrants studied. So that is called as density. Total number of individuals of a species किती आहेत? सगळ्या क्वाड्रंट मध्ये मोजायचे. 30 क्वाड्रंट घेतले, 30 क्वाड्रंट मध्ये मला 300 सापडले प्लांट, एखाद्या प्लांट 300 सापडले, डिवाइड बाय टोटल नंबर ऑफ क्वाड्रंट स्टडीड डिवाइड बाय 30, म्हणजे डेन्सिटी झाली 10. 300 डिवाइडेड बाय 10, सो दॅट इज कॉल्ड 300 डिवाइडेड बाय 30, आन्सर येईल 10. सो डेन्सिटी इज 10. म्हणजे एखाद्या स्पीसीजची डेन्सिटी किती आहे हे मोजायचं असेल तर टोटल क्वाड्रंट मध्ये किती ठिकाणी ते सापडलं ते मोजायचं आणि किती क्वाड्रंट स्टडी केले त्याला डिवाइड करायचं. सो दॅट इज कॉल्ड डेन्सिटी. नंतर येतं फ्रिक्वेन्सी. आता फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता, किती वेळा सापडलं. द टर्म रेफर्स टू डिग्री ऑफ डिस्पर्शन ऑफ इंडिव्हिज्युअल स्पीसीज. म्हणजे एखादी स्पीसीज किती पसरली आहे, किती ठिकाणी आहे इन एन एरिया, एखाद्या एरियामध्ये, अँड युजली एक्सप्रेस इन टर्म्स ऑफ पर्सेंटेज ऑकरन्स. आणि जनरली ते एक्सप्रेस करण्यासाठी काय करतात, टर्मिनॉलॉजी वापरली जाते पर्सेंटेज ऑकरन्स. पर्सेंटेज ऑकरन्स म्हणजे किती ठिकाणी ते सापडले ते मोजलं जातं. इट इज स्टडीड बाय सॅम्पलिंग द स्टडी एरिया ऍट सेव्हरल प्लेसेस ऍट रॅन्डम. म्हणजे एखाद्या फॉरेस्टमध्ये त्याचा स्टडी करताना रॅन्डमली सॅम्पलिंग कलेक्ट केलं जातं अँड रेकॉर्डेड द नेम ऑफ द स्पीसीज दॅट ऑकर इन ईच सॅम्पलिंग युनिट. प्रत्येक सॅम्पलिंग युनिटमध्ये किती ते स्पीसीज आहेत त्याचा रेकॉर्ड केला जातो. सो इट इज कॅल्क्युलेटेड बाय द इक्वेशन जस्ट लाईक फ्रिक्वेन्सी पर्सेंटेज is equal to number of quadrant in which the species occur multiplied divided by total number of quadrant studied multiplied by 100. म्हणजे किती ठिकाणी ती सापडली ती मोजायचं, त्याला क्वाड्रंटनी संख्येने डिवाइड करायचं आणि त्याला मल्टिप्लाइड बाय 100 करायचं. सो दॅट इज कॉल्ड पर्सेंटेज फ्रिक्वेन्सी. त्याला आपण रिलेटिव्ह फ्रिक्वेन्सी असं सुद्धा म्हणतो. अबंडन्स, वारंवारता. फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारता होतं. फ्रिक्वेन्सी कशी असते की कोणती ती एरियामध्ये सापडली. अबंडन्स म्हणजे ती किती आहे, संख्येने किती आहे. इट इज द स्टडी ऑफ नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल ऑफ डिफरंट स्पीसीज इन अ कम्युनिटी पर युनिट एरिया. म्हणजे एखाद्या क्वाड्रंट मध्ये ती किती आहे. बाय क्वाड्रंट मेथड सॅम्पलिंग आर मेड ऍट रॅन्डम ऍट डिफरंट सेव्हरल प्लेसेस. वेगवेगळ्या ठिकाणी आपण सॅम्पलिंग करतो. अँड द नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स ऑफ इच स्पीसीज वॉज सम अप. म्हणजे त्याचा आपण समअप करतो फॉर ऑल क्वाड्रंट डिवायडेड बाय द टोटल नंबर ऑफ क्वाड्रंट. म्हणजे त्याची टोटल करतो, समअप म्हणजे टोटल करतो आणि त्याला डिवाइड करतो टोटल नंबर ऑफ क्वाड्रंट इन विच द स्पीसीज ऑकर. किती मध्ये सापडलं ते बघायचं. इट इज रिप्रेझेंटेड बाय द इक्वेशन अबंडन्स इज इक्वल टू टोटल नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स ऑफ अ स्पीसीज इन ऑल क्वाड्रंट्स डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ क्वाड्रंट इन विच स्पीसीज ऑकर. किती मध्ये ती सापडली त्याला म्हणतो आपण अबंडन्स. म्हणजे आता उदाहरणार्थ समजा एखादा स्पीसीज सगळ्या क्वाड्रंट मिळून मी आता सांगितलं 300 सापडले आणि टोटल नंबर ऑफ क्वाड्रंट त्याच्यामध्ये ती स्पीसीज सापडली. उदाहरणार्थ सगळ्या 30 सॅम्पल युनिट मध्ये सापडली, ती फक्त 20 मध्ये सापडली. तर मग 300 डिवाइड बाय 20 म्हणजे टोटल क्वाड्रंट नाही घेणार, किती मध्ये ती सापडली ते बघायचं. सो दॅट इज कॉल्ड अबंडन्स. असा हा या तिन्ही पॅरामीटर मध्ये फरक आहे. मग अबंडन्स वरून त्याचं काय करतात, अबंडन्सचा क्लास क्रिएट केला जातो. अबंडन्स क्लास जस्ट लाईक क्लास 1, 2, 3, 4, 5 किंवा त्याला ABCD असं ई असे नाव सुद्धा देतात. क्लास ए, क्लास बी, क्लास सी, क्लास डी, क्लास ई. मग त्या क्लास ए मध्ये कोणते येतात, व्हेरी स्पार्स, कमीत कमी असणारे ऑर्गॅन जे प्लांट असतील ते क्लास ए मध्ये त्याचे अबंडन्स आपण कॅल्क्युलेट करतो.
उदाहरणार्थ समजा एखादं जंगल आहे, त्या जंगलामध्ये चंदनाची झाडं आहेत, कमी असणार, जास्त नसतात, सो व्हेरी स्पार्स. मग अशा वेळेला त्याला म्हणणार आपण व्हेरी स्पार्स. संख्या मोजा, तुम्हाला ते कमी सापडते, सो दॅट इज कॉल्ड व्हेरी स्पार्स. ऑकेजनल, कधी मधी सापडणारे, ऑकेजनल. मग आता याच्याऐवजी समजा जंगलामध्ये जर आपण गेलो तर सागाचे झाड घ्या, सागाचं घेता येणार नाही, तर समजा फॉर एक्झाम्पल दुसरं एखादं घेऊ, एक्झाम्पल घेऊ, उदाहरणार्थ काटेसावर घ्या, काटसावरचं झाड घ्या. काटसावरी झाडं कशी असतात? ऑकेजनल, कधी मध्ये सापडतात, पण रेअर नाही, सापडतात, सो दॅट इज कॉल्ड ऑकेजनल. त्याच्यापेक्षा थोडी संख्येने जास्त. म्हणजे आता जर याला पर्सेंटेज मध्ये कॅल्क्युलेट केलं तर खाली दिलेलं आहे बघा, 4 to 10%, 11 to 25%, 26 to 36%, 24 to 50%, 51 to 75%, 76 to 90%. म्हणजे असे सुद्धा त्याला पॅरामीटर अप्लाय करतात. किंवा फ्रिक्वेन्सी जो अबंडन्स क्लास आहे तो कसा 20 मध्ये मोजतात, 20, 40, 60, 80, 100. जे 20% पर्यंत सापडतात त्याला व्हेरी स्पार्स म्हणता येईल. 20 ते 40% पर्यंत सापडतात त्याला ऑकेजनल म्हणता येईल. 60% पर्यंत सापडणार त्याला नॉट न्यूमरस, संख्येने जास्त नाहीत पण आहेत. 80% पर्यंत असेल एखादा प्लांट तर न्यूमरस, संख्येने खूप आहे. आणि 80% पेक्षा जास्त आहे व्हेरी न्यूमरस. आता उदाहरणार्थ मी आता सांगितलं की समजा चंदनाचं झाड आहे, खूप स्पार्स आहे, जंगलामध्ये फार कमी असतं. काटेसावरीची झाडं घेऊ आपण, पळसाची झाडं घेऊ, ऑकेजनल, कधी मध्ये सापडतात. ऑकेजनल म्हणजे जास्त सापडत नाही. नॉट न्यूमरस, संख्येने जास्त नाहीत पण आहेत अशी असणारी झाडं. साग घ्या, सागाची झाडं आहेत पण जास्त संख्येने नाही, लिमिटेड आहे. न्यूमरस, कडुनिंबाची झाडं भरपूर आहेत संख्येने, कडुनिंब आहे, बाबूळ आहे, झाडं न्यूमरस आहे. व्हेरी न्यूमरस, एखाद्या जंगलामध्ये एखादी स्पीसीज खूप सापडते, फॉर एक्झाम्पल आंब्याची झाडं आहेत, एखाद्या जंगलामध्ये खूप असतात, एखाद्या जंगलामध्ये बाबळीची झाडं आहेत, संख्येने जास्त असतात, त्याला व्हेरी न्यूमरस म्हणते, म्हणजे संख्येने खूप आहे. सो स्केल ऑफ कव्हर अबंडन्स, मग आता कव्हर करण्यासाठी सुद्धा एक कव्हर अबंडन्स म्हणून टर्मिनॉलॉजी अप्लाय केली जाते, की त्याच्यामध्ये किती एरिया कव्हर केला त्या स्पीसीसने. 10% एरिया कव्हर केला किंवा 25% केला, म्हणजे किती. एखाद्या उदाहरणार्थ बाबळीचे झाड आहे, तर बाबळीच्या झाडाने किती एरिया कव्हर केला ते आपण जर पाहायचं असेल तर मग ती मोजावं लागेल की त्याचं प्लांटचं कव्हर किती आहे, लिफ कव्हर किंवा त्याचं बेसल कव्हर मोजतात आणि त्यावरून काउंट करतो की त्या फॉरेस्टमध्ये त्यांनी किती कव्हरेज केलेलं आहे. सो दॅट इज ऑल्सो द पॅरामीटर दॅट इज अप्लाइड इन केस ऑफ द पर्टिक्युलरली इकॉलॉजी. मग त्याच्यामध्ये काय व्हॅल्यू इंडेक्स आहे, जसं रिलेटिव्ह डेन्सिटी आपण अगोदर बघितलं की रिलेटिव्ह डेन्सिटी इज द स्टडी ऑफ न्यूमेरिकल स्ट्रेंथ ऑफ द स्पीसीज इन रिलेशन टू द टोटल नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स. किती टोटल इंडिव्हिज्युअल्स आहेत ऑल स्पीसीजचे ते आपण कॅल्क्युलेट करतो, सो दॅट इज कॉल्ड रिलेटिव्ह डेन्सिटी. यामध्ये नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स ऑफ द स्पीसीज किती आहेत डिवाइडेड बाय टोटल नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स ऑफ ऑल स्पीसीज मल्टिप्लाइड बाय 100. म्हणजे घनता म्हणजे किती ती स्पीसीज आहे सगळ्यांमध्ये किती आहे त्याला आपण डेन्सिटी असं म्हणतो. फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवार आणि डॉमिनन्स म्हणजे एखादी स्पीसीज किती सापडते. तर फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, द डिग्री ऑफ डिस्पर्शन ऑफ इंडिव्हिज्युअल स्पीसीज इन an area in relation to the number of all the species occur. किती मध्ये सापडतो तर त्याला आपण म्हणतो रिलेटिव्ह फ्रिक्वेन्सी. नंबर ऑफ ऑकरन्स ऑफ द स्पीसीज आणि डिवाइडेड बाय नंबर ऑफ ऑकरन्स इन ऑल द स्पीसीज. किती वेळा ते सापडलं तर त्याला आपण म्हणतो रिलेटिव्ह फ्रिक्वेन्सी. रिलेटिव्ह डॉमिनन्स सुद्धा तसंच आहे. एखाद्या एरियात प्लांटचं बेसल कव्हर टोटल काउंट करायचं आणि डिवाइड बाय टोटल बेसल कव्हर आणि त्याच्यामध्ये रिलेटिव्ह डॉमिनन्स एखाद्या स्पीसीचा आपण कॅल्क्युलेट करू शकतो. त्याच्यामध्ये वेगळी इंडेक्स वापरले जातात. सिम्पसन इंडेक्स म्हणून एक पर्टिक्युलरली इक्वेशन आहे की दॅट इज यूज फॉर द सिमिलॅरिटी अँड डिसिमिलॅरिटी कॅल्क्युलेट करण्यासाठी. यस, इंडेक्स ऑफ सिमिलॅरिटी, समानता किती आहे दोन क्वाड्रंट मध्ये. मग त्या दोन कम्युनिटी घ्यायची, ए कम्युनिटी आणि बी कम्युनिटी. नंबर ऑफ स्पीसीज इन कम्युनिटी ए, नंबर ऑफ स्पीसीज इन कम्युनिटी बी. आणि मग कॉमन असणारे किती, नंबर ऑफ कॉमन स्पीसीज इन बोथ द कम्युनिटीज. मग त्याला कॅल्क्युलेट करायचं. तर कसं करतात, 2 times C डिवाइडेड बाय A प्लस B त्याला आपण काढतात. सो दॅट इज कॉल्ड सिमिलॅरिटी इंडेक्स. डिसिमिलॅरिटी किती फरक आहे, वेगवेगळे काय, म्हणजे ए मध्ये काही स्पीसीज अशा आहे की जे ए मध्येच सापडतात, बी असं आहे की जे बी मध्येच सापडतात. सो दॅट इज कॉल्ड डिसिमिलॅरिटी, वेगळेपणा. सिमिलॅरिटी म्हणजे सारखेपणा, दोघांमध्ये सारखेपणा आहे, तो सुद्धा कॅल्क्युलेट केला जातो.
त्यानंतर आणखी बरेच पॅरामीटर अप्लाय केले जातात वॉस्क्युलर प्लांटच्या बाबतीमध्ये, जसं मार्गलाफ इंडेक्स आहे, रिचनेस, एखाद्या स्पीसीचा रिचनेस कॅल्क्युलेट केला जातो. सो दॅट इज ऑल्सो देअर. म्हणजे टोटल नंबर ऑफ स्पीसीज किती आहे आणि नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल्स किती आहे याचा वरून त्याचा रिचनेस म्हणजे ती स्पीसीज किती आहे ती मोजू शकतो आपण. दॅट इज कॉल्ड स्पीसीज रिचनेस. त्यानंतर आणखी त्याच्यामध्ये इंडेक्स ऑफ डायव्हर्सिटी, डायव्हर्सिटी मोजली जाते. एखाद्या स्पीसीज किती आहे ती मोजली जाते. उदाहरणार्थ डायव्हर्सिटीमध्ये, बायोडायव्हर्सिटीमध्ये वेगवेगळे पॅरामीटर पण अप्लाय केले जातात. बायोडायव्हर्सिटी कशी मोजतो आपण, की एखादी स्पीसीज अबंडंट आहे, रेअर आहे. अबंडंट म्हणजे सारखीच भरपूर सापडते. रेअर म्हणजे कधी मध्ये सापडणारी, फ्रिक्वेंट वारंवार सापडणारी. नंतर आणखी त्याच्यामध्ये थ्रेटंड आहे म्हणजे नष्ट होण्याच्या मार्गावर. थ्रेटंड म्हणजे नष्ट झाली, थ्रेटंड म्हणजे नष्ट झाली अशी टर्मिनॉलॉजी वापरली जाते. किंवा एंडेंजर्ड म्हणजे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे, एंडेंजर्ड. किंवा क्रिटिकली एंडेंजर्ड, जवळजवळ नष्ट होत आहे अशी एखादी स्पीसीज, त्याला म्हणतो क्रिटिकली एंडेंजर्ड. म्हणजे हे टर्मिनॉलॉजी वापरलं जातं डायव्हर्सिटी. जर तुम्ही बायोडायव्हर्सिटीच्या साईटवरती गेलो तर त्या ठिकाणी प्लांटचं क्लासिफिकेशन केलं असतं की प्लांट हा रेअर आहे, क्रिटिकल आहे, की क्रिटिकली एंडेंजर्ड आहे, की थ्रेटंड आहे, याचं क्लासिफिकेशन त्याच्यामध्ये करतात. सो दॅट इज जनरली यूज. आणि त्याच्यामध्ये पुन्हा डायव्हर्सिटीचा इंडेक्स वापरतात. त्यासाठी एखाद्या स्पीसीची डायव्हर्सिटी बघायची की त्या टोटल नंबर ऑफ इंडिव्हिज्युअल मध्ये किती आहे. सो दॅट इज हॅव्हिंग लॉट्स ऑफ इक्वेशन्स, अशी बरेच इक्वेशन पॅरामीटर त्याला अप्लाय केले जातात. सो दीज आर द डिफरंट मेथड बाय विच वी कॅन अप्लाय द डॉमिनन्स. आता मी बघायची म्हणलं की सिम्पसन इंडेक्स ऑफ डॉमिनन्स, सिम्पसन इंडेक्स वापरतात की एखाद्या स्पीसीचा डॉमिनन्स मोजायचा असेल, किती ती स्पीसीज आहे, ती डॉमिनंट आहे की नाही, तर ते मोजण्यासाठी सिम्पसन इंडेक्स वापरतात. आता हे जनरली वी आर नॉट गोइंग इन डिटेल. फक्त याच्यामध्ये महत्वाचं काय लक्षात ठेवायचं, फ्रिक्वेन्सी, डेन्सिटी, अबंडन्स, डॉमिनन्स हा पार्ट त्याच्यामध्ये जनरली काय केला करायचा आहे, अप्लाय करायचा आहे. सो दीज आर द डिफरंट पॅरामीटर दॅट इज यूज. मग याच्यावरून प्लांटचं लाईफ फॉर्म ठरवतात की ते किती हाईटवर आहे. आता जसं मेगा फेनोरोफाईट 30 फुटापेक्षा जास्त उंच असणार आहे. मिझो फेनोरोफाईट 8 ते 30 फुटापर्यंत उंच असणारे झाडं. मायक्रो फेनोरोफाईट 2 ते 8 मीटर पर्यंत उंच असणारे झाडं. नॅनो फेनोरोफाईट म्हणजे अप टू 2 सेंटीमीटर पर्यंत हाईट असणारे. किमोफाईट 0.3 मीटर पर्यंत उडी प्लांट असतात, लो हर्ब असतात अशी आहेत ते. अंडरग्राउंड जिओफाईट, थिओफाईट अॅन्युअल प्लांट आहेत की जे पर्टिक्युलरली फेवरेबल कंडिशन मध्ये जर्मिनेट होतात, अदरवाईज फक्त सीड्स त्याचे राहतात. ग्रासेस जसं उदाहरणार्थ. इपिफाईट दुसऱ्या प्लांटवरती वाढणारे, किंवा क्लाइंबर दुसऱ्या प्लांटवरती डिपेंड असणारे. असे सगळे काय क्लासिफिकेशन आपण लाईफ फॉर्म मध्ये क्लासिफाय करतो. ट्रॉपिक स्ट्रक्चर आपण ऑलरेडी बघितलं होतं. सो इन केस ऑफ ट्रॉपिक स्ट्रक्चर वी ऑलरेडी सी. देन दिस इज कॉल्ड पर्टिक्युलरली इंटरॅक्शन, त्याला आपण इंटरॅक्शन म्हणतो. सो आता यावरून एखादी स्पीसीज कम्युनिटीमध्ये कोणता रोल प्ले करते ते एक महत्वाचा स्टडी केला. तर इट इज अ स्पीसीज दॅट प्लेज अ रोल इन इट्स कम्युनिटी दॅट इज फार मोर इम्पॉर्टंट दॅन इट्स रिलेटिव्ह अबंडन्स. म्हणजे एखाद्या अबंडन्स पेक्षा एखादी स्पीसीज थोडी जास्त महत्वाची असते की ती त्या स्पीसीज आहे म्हणून बाकीचे स्पीसीज सर्वाइव्ह राहतात. त्याला आपण म्हणतो कीस्टोन स्पीसीज. म्हणजे समजा प्रिडेटरनी किंवा एखाद्या ऑर्गॅनिझम त्याला पर्टिक्युलरली खाऊन टाकलं असेल किंवा नष्ट केलं असेल तर ती स्पीसीज काय होतं, त्या पूर्ण कम्युनिटीला डिस्टर्ब करते. सो दॅट इज कॉल्ड कीस्टोन. मग आता बरेच वेळा एखादा ऑर्गॅनिझम, उदाहरणार्थ आपण म्हणतो की टायगर, वी सेव्ह द टायगर, वी हॅव टू सेव्ह द टायगर. व्हाय? टायगर इज जस्ट लाईक अ वाईल्ड ॲनिमल. इट नथिंग बट कॅन प्रे टू एनी ऑफ द स्पीसीज. माणसाला सुद्धा खाऊ शकतो, कोणत्या ऑर्गॅनिझमला खाऊ शकतो. तरी आपण वाघाला का वाचवायचं? वाय वी हॅव टू सेव्ह द टायगर? कारण दिस इज वन ऑफ द की स्पीसीज. इफ इट इज प्रेझेंट देन इट इज द इंडिकेशन ऑफ द हेल्दी इकोसिस्टम और हेल्दी कम्युनिटी. एखाद्या फॉरेस्टमध्ये जर टायगर आहे म्हणजे सगळं सुरळीत चालू आहे असं त्याचा इंडिकेशन आहे. म्हणजे टायगर असणार तर बाकीच्या हर्बिव्हर्सवर कंट्रोल राहणार. हर्बिव्हरची संख्या नियंत्रित आहे. हर्बिव्हरची संख्या नियंत्रित राहिली तर गवत किंवा वेगळे झाडं उपलब्ध राहतील, जंगल व्यवस्थित राहील. म्हणजे सगळं कंट्रोल करण्यासाठी ती स्पीसीज आहे. अशी एखादी स्पीसीज असते की जी कीस्टोन म्हणून काम करते. दिस इज द एक्झाम्पल ऑफ हाऊ कीस्टोन स्पीसीज प्लेज अन इम्पॉर्टंट रोल. त्याला कीस्टोन स्पीसीज असं म्हणतात.
असे विविध टर्मिनॉलॉजीज वापरले जातात इकोसिस्टीम मध्ये किंवा कम्युनिटीमध्ये. मग त्याच्यात ती स्पीसीज डॉमिनंट असो की नसो तरी सुद्धा त्याच्यावरून आपण त्याला कॅल्क्युलेट करतो. सो दिस आर द डिफरंट पर्टिक्युलरली पॅरामीटर्स आर यूज. आता काही ठिकाणी दिलेलं आहे, जसं कॅलिफोर्नियामध्ये सी ऑटर हा किस्टोन स्पीसीज आहे. डिझास्टर स्टारफिश हा सुद्धा पॅसिफिक कोस्ट रिजनला किस्टोन ऑर्गॅनिझम आहे. किंवा मॅंग्रोव्ह ट्री फॉरेस्टमध्ये जे सापडतात कोस्टल रिजनला, तर ते एक किस्टोन स्पीसीज आहे. जर ते नसते ते नष्ट होईल. सो जस्ट लाईक इकोसिस्टीम हॅज अ नंबर ऑफ स्पीसीज आणि त्याच्यामध्ये काही स्पीसीज जी असतात ती मेंटेन करण्याचं काम करतात. तर त्याला इंजिनियर्स असं म्हणतात, इकोसिस्टीम इंजिनियर. दोज विच ऑर्गॅनिझम क्रिएट अँड मेंटेन द हॅबिटॅट. ते मेंटेन ठेवतात म्हणून सगळ्या ऑर्गॅनिझमला व्यवस्थित जगता येतं. असे काही ऑर्गॅनिझम्स असतात. सो दीज ऑर्गॅनिझम्स आर कॉल्ड इकोसिस्टीम इंजिनियर. आणि ती स्पीसीज जर एखाद्या कम्युनिटीमध्ये सापडत असेल तर त्याला नीच असं म्हणतात. नीच इज द ऑर्गॅनिझम हॅबिटॅट. म्हणजे एखाद्या ऑर्गॅनिझम एखाद्या एरियामध्ये राहत असेल तर त्याला त्याचं नीच म्हणतात. सो नीच इज अनदर टर्मिनॉलॉजी. So these are the different particular terminologies that is used in case of particularly the ecology or in community ecology. Generally community ecology मध्ये असे हे वेगवेगळ्या टर्मिनॉलॉजीज पॅरामीटर्स अप्लाय केले जातात. सो आय थिंक दिस इज ऑल अबाउट रिलेटेड विथ द कम्युनिटी इकॉलॉजी. हे सगळं कम्युनिटी इकॉलॉजीचं पॅरामीटर्स आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. सो वी स्टॉप ॲट हिअर.